सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कमेंट करा, कुठून आहात सांगा, आणि लाईव्ह कुठून पाहताय हेही कमेंट करून सांगा. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. सीसीवर जॉईन व्हा लवकरात लवकर. काला शाकाला सीसीवर जॉईन व्हावा सी. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं. सीसीवर जॉईन व्हा लवकरात लवकर मंडळी. आज जेवणाला बनवले पावटा, बटाट्याची भाजी आणि चपात्या. या मंडळी लवकर जेवायला. आणि जरा त्यात मॅगी मसाला टाकते म्हणजे पोरांका चव येतली. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. पावटा असतात ना ते आधी एकतर लवकर शिजत नाही, वैताग येतो नुसतं. शिजवून हे बघा दाखवते. पावटा बटाटा. पावटा माहिती आहे का? त्याला पावटा म्हणतात. तुम्ही कमेंट करून मला सांगू शकताय की तुम्ही याला काय म्हणतात तुमच्याकडे. आमच्याकडे याला पावटे म्हणतात. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करून सांगा की तुमच्या इथं काय म्हणतात या गोष्टींना, की तुमच्याकडे असतात का या प्रकारचं कडधान्य. यात आपण खोबऱ्याचं वाटण सुद्धा घालू शकतो, पण मी नाही घालत आहे. आणि हे चांगले अगदी म्हणजे शिजत राहावं लागतात. संजय दादा नमस्कार. गणपती गावात जातास मा? नाही हो दादानू, सुट्टी म्हणजे सुट्टीचा प्रॉब्लेम नाही हा. सुट्टीचा प्रॉब्लेम नाही हा. फक्त प्रॉब्लेम असा तो फक्त परीक्षेचो, कारण चढवाची परीक्षा त्याच टायमिंगला असा, त्यामुळे मोठो प्रॉब्लेम. तुम्ही काय असाय सध्या? तुम्ही काय असाय? हाय संतोष दादा नमस्कार. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. तुमचं मनापासून स्वागत आहे. भयंकर इकडे गरमी होते. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा लवकरात लवकर. अयोध्या, ओ माय गॉड, वाव. वहिनीनी पण तिकडेच असत तुमच्या बरोबर काय? वहिनीनी पण तुमच्या सोबतच असत काय? पावट्याची भाजी आणि चपाती बनवते दादा जोक्या. गावाकडनं आणलेले पावट्याची भाजी. 1 वर्ष होती, 1च वर्ष फक्त. ओके. एल्वन, हाय एल्वन, हाऊ आर यू? आता नाही होत. 1च वर्ष कशा ठेवला? संतोष गावात भारीचो पाऊस असा. हा पडता पण हडे नाही पडणार गावात.
संजय दादा कुडाळला असतो. ओके, मग तुम्ही राहताच तिकडे, म्हणजे क्वार्टर अलाउड नाही जास्त वर्षासाठी काय? एकच वर्ष कशात ठेवला आहे? मंडळी कमेंट कराच लवकरात लवकर. गारगार वारा आणि खाऊ घेवा. येस संतोष दादा, हे बघा खायला या. कोकणच्या ताईच्या हातची पावट्याची भाजी आणि चपाती. वामन दादा नमस्कार, स्वागत आहे. हाय, कमेंट करा मंडळी, कमेंट करा. पावटो, येस पावटो पावटो. पावट्याची भाजी मस्त लागतात. म्हणजे रात्री भिजत ठेवायचे, सकाळी त्याची सालं काढायची. कोण कोण सालासकटच खातात, पण मला सालासकट असे जरासे कडवटपणा वाटतात येतो, म्हणून मी सालासकट नाही खाणार. आणि माझ्या मिस्टरांका तो खूपच आवडतो. हाय नरेश दादा नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. संजय दादा गेलाय की काय लाईव्ह वरून? प्लीज लाईक करा पटापटा सगळ्यांनी. 1 नंबर लाईक केले, थँक्यू संतोष दादा. संतोष दादा तुम्हाला सांगावंच लागत नाही की लाईक करा म्हणा. तुम्ही तर व्यवस्थित नेहमी जेव्हा येता तेव्हा पहिल्या नंबरला सांगावंच लागत नाही. तुम्ही आमचे काय म्हणतो युट्यूब फॅमिली आहात. ज्यांना रोज रोज सांगावं लागतं त्यांना काय फॅमिली म्हणायचं, बरोबर की नाही? खंडोबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं, चांग भलं रे चांग भलं. लल्लाटी भंडार. वामन दादा म्हणताय शॉर्ट लाईक कमेंट. थँक्यू सो मच दादा, थँक्यू सो मच वामन दादा. काय मग वामन दादा, पाऊस पडतोय का तुमच्याकडे? अक्षय दादा कुठे राहिला आज आमचा? खरा तो एकची धर्म तयाला प्रेमार पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेमार पावे. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणुनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणुनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे वर देतो ईश्वर. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. जगी होतो नीतिवत. वामन दादा म्हणतात नाही. ओके, हाय भारती, रतत होत नमस्ते. संतोष दादा म्हणतायत थँक्यू. संतोष दादा थँक्यू. तुम्ही जेवलात का संतोष दादा? संतोष दादा जेवलात का? सेसीवर असणार आणि कमेंट करा, लाईक करा, त्याशिवाय मला कळणार नाही लाईव्ह माझं कोण बघतंय. भारती ताई म्हणतात हा. श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ भारती ताई, कशा आहात तुम्ही? कुठून आहात? कुठून आहात नक्की सांगा. तुम्ही भुसावळच्या आहात का? ओके, मी कोकणातली आहे. कोकण माहिती आहे का ताई? ओके, माझं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता.
त्यामुळे चॅनलला नक्की जॉईन व्हा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला उद्याची नोटिफिकेशन येईल मी आलो आहे. ओके, कोकणात आला आहात का? वा वा वा. कुठे कुठे फिरलात मग कोकणात? कोकण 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 कौलारू घरांचं गणपतीपुळेला. ओके, मी सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोकणातली. कोकण काळीच तू माझी. जेवलात भारती ताई? जिल्हा जळगाव, तालुका भुसावळ. ओके, वा वा वा, खूप छान वाटलं भारती ताई लाईव्हला आल्याबद्दल. या चपात्या खायला आणि सोबत पावटाची भाजी. माहिती आहे का तुम्हाला पावटा? पावटा माहिती आहे का? कमेंट करून सांगा मला. ओके, हे घ्या दोघांनी, चला पटकन जेवून घ्या. या मंडळी जेवायला, चपाती आणि भाजी खायला. खाऊन बघ, ही कुठली विचारायची नाही. जसे आलू मटर खाताय तशी ही भाजी असा. बरी बरी खाऊन बघ. आताच्या पोरांचे नुसते नखरे, माका ह्या आवडणार नाही, माका ता आवडणार नाही. खाऊन टेस्ट करून बघ आणि मग माका सांग. आणि नको असला तर तसाच ठेव, काही गरज नाही जेवची. बरोबर की नाही मंडळी? आताच्या पोरांना कुठल्या पालेभाज्या नको, हे नको, ते नको. मी तर सरळ म्हणजे जेवायचं असेल तर जेवू, नाही तर हा उपाशी. भूक लागली की बरोबर जेवतात. आता जर हे नको सांगितलं, आता जर ना त्यांना हवं ते करून देत राहिलो ना, तर पुढे डोक्यावर हे करणार. ऐकत नाही, मग हेच नको, मी खात नाही, ते मी नाही खात, आहे तेच खायचं पोरांनी. बरोबर की नाही? तुम्ही काय करता कमेंट करून सांगा मला जरा. मी तर असंच करते, भूक लागली हवे तर खा, नाही तर नको खाऊ. पुढे जाऊन लांब लांब शिक्षणासाठी जाणार, तिथं हवं ते थोडंच भेटणार आहे. जे भेटेल तेच खावं लागणार आहे पोरांना. त्यामुळे त्यांच्या जिभेची तयारी आताच करून घ्यायला पाहिजे. नाही काय आहे त्याला पावटा म्हणतात ताई. पावटा म्हणून म्हणतात, व्हाईट कलरचा असतो, त्याची भाजी बनवली. कमेंट करा मंडळी, कमेंट करा यार, कमेंटच येत नाहीये. अक्षय दादा कुठं राहिला भावा तू? तुझ्याशिवाय मला करमत नाही लाईव्ह वर. आणि प्रेमने तर टांगच दिली, कुठे गेला काय माहिती.
मंडळी सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा लवकरात लवकर. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. खुशी हाय प्रेम. 1 मिनिटापूर्वी तुझी आठवण झाली की यार हा प्रेम गेला कुठं, टांग दिली याला शोधायला पाहिजे. काल पण म्हटलं की काल प्रेम जंगलात हरवला वाटतं. लय दिवसांनी प्रीतियाचं प्रेक्षेपण. काल पण होतं माझं लाईव्ह, फक्त 2-4 दिवस बंद होतं कारण माझी तब्येत ठीक नव्हती. कोण मला बोललेलं यार त्या दिवशी तुला आरामाची गरज आहे, आणि खरोखर मला ती आरामाची गरजच हवी होती. म्हणजे कमेंट करा यार, कमेंट करा. कमेंट येत नाही आहेत, आवाज येत नाही आहे कोणाचा बोलायचा. चिव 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 चिव. दिस जातील दिस येतील, मोग सरला सुख येईल. दिस जाती. अचानक तब्येत, काय करणार, तब्येतचं काय सांगता येत नाही बाबा. आज प्रीतिया बात करिए, कल तो नहीं दिखेगी. आप सोचते रह जाओगे कि ये प्रीतिया का क्या हुआ, यूट्यूब ठप हो गया. कुछ तो बात है, प्रीतिया चली गई ऊपर. बरोबर ना. इकडे गरम खूप होतं यार. मराठीमध्ये बोलायचं हो का. आपण मराठीमध्ये बोलू. ओके. काय मग आहेस कुठे, कुठे गेलेला अक्षय दादा, कुठं गेला. इश्क वाला लव, इश्क वाला लव. मंडळींनो कमेंट करा. चल ना प्रेम, कुठला तरी गेम काढ ना, आपण गेम खेळू. जाणार कुठं, इथंच होतो सायलीच्या घरी. श्रद्धा गावडे. हाय श्रद्धा ताई, नमस्कार. स्वागत आहे कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. कुठून आहात तुम्ही. अरे तुझं प्रेक्षेपण आज येतं तर उद्या नाही. त्या दिवशी ते 4 दिवस फक्त नव्हते, नाही तर माझं रोज असतं प्रक्षेपण. मला ना लय कंटाळा आला युट्यूबचा. इथं फाळ उद्या येईल तर परवा नाही. येस, असंच करणार आहे मी. अरे प्रेम, मला सांग ना की 365 डेजचं लाईव्हचं वॉच टाईम नंतर पुढे काउंट करत नाही का नेक्स्ट इयरला. आम्ही येणार तेव्हा तू नसणार. आज आता आपण येणार रोज.
तू नसणार तर आम्ही नसणार. येस. चल ना कुठला तरी गेम काढ ना. आपलं मैत्रीचं पक्क नात, जशी जीवा भावाची साथ. पुन्हा सांग काय म्हणाली ते. अरे मी म्हटलं आता 360. आता बघा मी गेल्या वर्षी सप्टेंबर पासून वॉच टाईम वाढवायला सुरुवात केली, म्हणजे वॉच टाईम व्हायला, ग्रोथ व्हायला. मग त्याच्यानंतर म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर पासून मग तो वॉच टाईम डिडक्ट होणार का, म्हणजे तो काउंट होणार नाही का नेक्स्ट इयरला जो आताचा आहे तो. अक्षय तर्वे म्हणतायत हाय हाय अक्षय दादा, नमस्कार. कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कुठले आहात तुम्ही अक्षय दादा, कुठून बोलताय, कमेंट करून नक्की सांगा. जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहा. माणसाच्या जीवनाचा भरोसा नाही बाबा. आज आहे उद्या नाही. काय माणसं आज जन्माला आली उद्या जात आहेत. रत्नागिरी काय, वा वा वा. मग कोकणातले तुम्ही मस्त. मग मालवणी येते की नाही, मला वाटतं थोडीशी येत असेल, समजत असेल पण बोलता येत नसेल, होय ना. इश्कॉललो म्हणते होय, ते दिवस जसे जसे जातील वॉच टाइम सुद्धा घटत जाणार. मला सप्टेंबरपर्यंत 17 सप्टेंबरपर्यंत तरी वॉच टाइम मला हे करायचं आहे, वाढवायचं आहे. म्हणजे ऑक्टोबर पकडतोपर्यंत. काल म्हणजे आता तर काय होते माहिती आहे, व्ह्यूजच येत नाही आहेत माझ्या लाईव्हला. नाहीतर जेव्हा मी स्टार्टिंगला जसं सुरू केलेलं ना 1.7 2.2 असे के डेली येत होते, आणि आता काय झालंय काय माहिती. यूट्यूब माझी खूप परीक्षा बघते. अक्षय दादा बोला की, कुठे गेलात. खुशी त्यासाठी आपणास यूट्यूबवर सक्रिय राहावे लागेल. नाही, जसा माझा 3000चा वॉच टाइम कंप्लीट झालाय ना तेव्हापासून असंच चाललंय माझ्या बाबतीत. 3000 झाल्यानंतर ना खूप डिफिकल्ट असतं. तुमचं गाव कुठलं अक्षय दादा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ. आलेलात कधी सिंधुदुर्गात. खुशी अजून घे चपाती, अजून चपाती घे. थोड्या वेळाने परत भूक लागतेली, अजून घे चपाती. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. तुम्ही कुठल्या गावातले आहात तेही सांगा मला, कुठून लाईव्ह बघताय हेही सांगा. कमेंट करून नक्की सांगा, लवकर सांगा मंडळी. पाऊस पडतोय का अक्षय दादा रत्नागिरीला. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. तुझ्या पावलांनी देवा कोणी
सीसीवर असून फक्त बघत बसलेत मला. बाबा मी करा यार, कमेंट करा. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. फक्त लाईक वाटतात, येतात, लाईक करतात, निघून जातात. आता बोलतच नाही कोण. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम. हिंदी भाषिक चित्रपटातील डायलॉग पूर्ण करा. ओके, चालेल चालेल. जो डर गया, हिंदी भाषिक चित्रपटातील डायलॉग पूर्ण करा. इथं लिहिते स्टिकर. हा लॉक. जो डर गया सो मर गया. अजून कोणाला येतंय का कमेंट करून सांगा. जो डर गया. डायलॉग पूर्ण करायचे आहेत. प्रेम डायलॉग देणार आहे आणि तुम्ही डायलॉग पूर्ण करायचे आहेत. कमेंट करा मंडळी. जो डर गया सो मर गया, जो मर गया सो डर गया. अजून अजून अजून. प्यार किया तो बड़े बड़े शहरों में डैश डैश. बड़े बड़े शहरों में. सांगा त्याचा आन्सर. डायलॉग पूर्ण करा. बड़े बड़े शहरों में. गॉडफादर आमचे श्रद्धास्थान. येस, जय श्री कृष्ण. गॉडफादर काय गॉडफादर येत नाही तुम्ही लाईव्हला माझ्या. दुसरीकडे असतं असं आम्हाला बातमी लागली. हा संवाद कोणत्या चित्रपटातील. बड़े बड़े शहरों में. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे आई थिंक. बड़े बड़े शहरों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है. हाँ. सांगा मंडळी, हा संवाद कोणत्या चित्रपटातील आहे. कमेंट करून सांगा. गॉडफादर, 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 गॉडफादर. हाँ, मैं इधर उधर घूमता हूँ. नाम तो सुना ही होगा. येस, गॉडफादर. कसे आहात गॉडफादर. कुठे गेलेलात. येतो फक्त काही क्षणात. येस, लवकर ये, काही क्षणात ये. गॉडफादर लाईक करा चॅनलला. सावध होई शिकारी जादू पाहुनी, घायाळाची प्रीती प्रीत रंगुनी. गॉडफादर तुमच्याकडे पाऊस पडतोय का. मी मस्त तंदुरुस्त. ओके. आज काय खाल्लात गॉडफादर. आज तुमच्या दुपारच्या जेवणात कोणता पदार्थ, कोणकोणते पदार्थ आहेत जेवण्यासाठी. आज मौसम बड़ा बेईमान है. आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है मौसम. नद्यांना पूर आला इकडे. मग काय होडी घ्यायची, जायचं होडी करायला. रामचंद्र दादा नमस्कार. हाय, स्वागत आहे तुमचं दादा. कसे आहात. कोणकोणते पदार्थ. काय नाही, समोसा खाल्लोय फक्त. ओ माय गॉड, समोसा. आज अशी का वेळ आली तुमच्यावर समोसा खायची. रोज पिठलं भाकर भाजी चपाती जेवणाची तारीफ करणारे आज फक्त समोसे खाल्ला. आजच्या हेडिंग मध्ये
गॉडफादरनी खाल्ले आज समोसे. आज त्यांना दुपारचं जेवण मिळालं नाही. हेडलाईन. थोडा डाएट करतोय ना. ओके. जाड आहात का तुम्ही खूप? समोसे खाऊन जाड. डाएट कसला? हा. रामचंद्र पाऊस चालू आहे सातारा जिल्ह्यात. हो, खूप पडतोय का रामचंद्र दादा? पाऊस खूप पडतोय का? तिकडे तर काल मी ना काल सांगत होती इथं वातावरण एकदम पावसाचं झालंय आणि 3:30ला मस्त पाऊस पडला आणि मी आणि माझ्या शेजारणीने पैस लावली की मी त्या ताईंना म्हटलं की आज पाऊस नाही पडणार. ताई बोलल्या पडणार आहे आज पाऊस. ठीक आहे, पडला तर मी तुम्हाला 2 प्लेट पाणीपुरी आणि नाही पडला तर त्या मला देणार. आता मला द्यावं लागलं पाणीपुरी. हे भगवान, मी पहिल्यांदा मी पैज कुठली तरी हरली. कोल्हापूरकर म्हणजे थोडं हेल्दी आहे आणि कोकणकर पण. राहुल वालेकर. हाय राहुल दादा, नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे आपल्या लाईव्ह मध्ये. कुठून आहात राहुल दादा? पण मी नॉनस्टॉप 5 माले चढतो. मी पण दादा, मी पण चढते त्यात काय. राहुल दादा कुठून आहात कमेंट करून सांगा. गॉडफादर दादा जेवून चढा. जेवलात की चढा. जिमला वगैरे जातात काय? जिमला वगैरे जातात का तुम्ही? आदित्य. हाय आदित्य लाड. हाय, कुठून आहात तुम्ही? नमस्कार, मी कोकणची प्रीतिया. आशुतोष दादा म्हणते जेवण झाले का? जेवणामध्ये काय केलं आहे आज? आज मी केले आशुतोष दादा पावटा. मग तुम्हाला माहिती आहे का पावटा? कोकणात आमच्याकडे किंवा मुंबईपर्यंत पावटा माहिती असेल सगळ्यांना. पावटा बटाट्याची भाजी बनवली आहे आणि चपात्या, बस इतना ही. और बनाने की हिम्मत नहीं है, हिम्मत अजिबात नाही आहे. कारण काय इकडे जम्मूला खूप गरमी आहे आणि जमत नाही बाबा एवढ्या गरमीमध्ये किचनमध्ये उभं राहायला. आदित्य बोलतोय कोल्हापूर. अरे वा आदित्य दादा, तू कोल्हापूरचा आहेस का? गॉडफादर पण कोल्हापूरचे आहेत. खूप छान. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा सगळ्यांनी. आशुतोष दादा सबस्क्राईब करा. गॉडफादर म्हणतात बघून वाटतं की 10 पाऊले चाललं की 10 पसणार. गॉडफादर मी एवढी काही वीक नाहीये. मी रनिंग मशीनवर माझं स्टॅमिना माझी 10 मिनटं आहे. 10-15 मिनटं मी सहज करते. म्हणजे जी काय म्हणते ती सायकलसारखी मशीन असते ज्याच्यावर उभं राहून सायकलिंग करायची असते, त्याच्यावर मी 12 मिनटं करते. दुसरी रनिंग मशीन, त्यांची नावं येत नाही मला फक्त, त्याच्यावर मी 10-12 मिनटं करते. दुसरी आहे त्याच्यावर 10-12 मिनटं करते. सुदेश देशमाने म्हणते गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. ताजमहालचं चित्र दिसते पाठीमागे तुमच्या डीपीला. ताजमहाल मध्ये गेलेला का? ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना तोड़ेंगे. सुदेश दादा तुम्ही कुठले आहात? सुदेश दादा तुम्ही कुठले आहात? गॉडफादर हसतायत नुसतं. मी रोज 4 किलोमीटर सायकलिंग करतो. ओके, सायकलिंगने काय होत, रनिंग करा किंवा वॉकिंग करा फास्ट. आशुतोष दादा म्हणते तुम्ही दिवसातून किमान 3 वेळा जेवण केलं पाहिजे. सकाळी नाश्त्यामध्ये फळे आणि उकडलेली अंडी खावी. हे आहार आणि आरोग्यासाठी फायदेशीर असते. हा, सकाळचा नाश्ता चपाती भाजी, दुपारचा नाश्ता चपाती भाजी किंवा राईस, सकाळ संध्याकाळचा नाश्ता पण चपाती भाजी किंवा राईस आणि आमटी वगैरे असं, आणि जेव्हा वार असतो तेव्हा अंडी वगैरे अशी. गॉडफादर म्हणते हा थोडं मेंटेन ठेवावं लागतं मला. अजून सिंगल हाय देवा मला पोरगी पटू दे.
हाय सिंगल, हाय देवा मला एकतरी पटवू दे. पटणार पटणार. सुदेश दादा म्हणते हो गेलो होतो की. मी अहिल्यानगरवरून बोलतोय. सुदेश दादा स्वागत आहे खूप खूप. मी पण गेलेली आग्र्याला. कसं वाटलं तुम्हाला आग्रा? पोहायला पण येतं, पण आता नद्यांना पूर आला, मग त्या पुरातच हे करायचं, पोहायचं. बेस्ट टॅलेंट तिथं दाखवायचं. मी बघते यार, काही काही लोक काय करतात माहितीये, आता पुलावर पाणी दिसतंय तरी पण ना शायनिंग मारायला जायचं त्यातूनच आणि वाहून जातात. आणि गाडीवर असतं ना, गाडी सोडत नाही, गाडी सकटच वाहून जातात. जीवाची पर्वा नाही. गाडी गेली तर भेटणार नाही, जीव गेला तर परत भेटेल ना. आशुतोष, तुम्ही जम्मू काश्मीरला राहता की तुमची ड्युटी आहे जम्मूला? ड्युटी आहे. थोड्या दिवसासाठी आलो जम्मूला. गॉडफादर म्हणतात पुरात उडी मारतो म्हणजे दुसऱ्या दिवशी माझी न्यूज येईल हेडलाईनला. गॉडफादरने मारली थेट काय ते, तुम्ही कुठे राहता ते, मठात न येऊन थेट उडी मारली पाण्याच्या पुरात आणि गॉडफादर गेले गॉडकडे. हेडिंग न्यूज. रामचंद्र दादा, आम्ही सुद्धा ताजा हिरवा पावटा केला आहे. वाव, ते तर काय आमच्या नशिबात नाही. आमच्याकडे सुकलेला पावटा, पण हिरव्या पावट्याची भाजी खूप चांगली लागत असेल ना रामचंद्र दादा? आशुतोष दादा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुदेश दादा नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक केलात तर तुम्हाला उद्याची नोटिफिकेशन नक्की येईल. आशुतोष दादा म्हणतायत ड्युटी कोणाची आहे? तुम्ही तर घरी असता. हजबंड आर्मीमध्ये आहेत की कंपनीमध्ये आहेत? आर्मीमध्ये आहेत. हां, मी तर मिस्टरांची ड्युटी करतो. काय म्हणतात, आता तुम्हाला माहिती आहे आम्हाला पण गृहिणींना 30,000 रुपये पगार चालू म्हणजे सरकारने दिलाय. नवऱ्याकडनं पैसे घ्यायचे. काय यार हे काय, सरकारने काय, एकतर सरकारतर्फे जर भेटत असतील गृहिणींना तर काहीतरी आनंद मानण्यासारखं होतं. ओ माय गॉड, कोण आलेत बघा रे, बघा जनार्दन दादा. ओ माय गॉड, कुठं रे बाबा? बरं बरं, हा बरं बरं, किती दिवसांनी तुम्ही प्रकटला हो. रामचंद्र दादा फ्रेंडशिप डे दिवशी लाईव्ह आला नव्हता का? त्या दिवशी नव्हती वाटतं, फ्रेंडशिप डे दिवशी नव्हती. संडे होता ना त्या दिवशी, त्यामुळे संडेला नाही भेटत. आर्यन पाटील, येस भावा, हे बघ तुझ्या ताईचं लग्न झालंय रे भावा, पण तू आलाच नाही लग्नाला त्यावेळी. आशुतोष दादा मध्ये CRPF BAPM मध्ये आहेत का? कशामध्ये आहेत ते नाही सांगू शकत दादा मी तुम्हाला, बाकी काही सांगू शकत नाही, सॉरी. ते अलाउड पण नाही आहे. माझ्या मिस्टरांनी मला फुल नॉनस्टॉप असं सांगायला मनाई केली आहे, त्यामुळे ही माहिती फक्त मी सांगू शकत नाही. इश्कॉलर म्हणते सांग, काय सांगू? प्रीतिया सांग मला, पंखा फिरतो की खोली फिरते? पंखा फिरतोय, खोली कशी फिरेल? आशुतोष दादा, ताई तुमचे अरेंज मॅरेज झाले की लव्ह मॅरेज झाले आहे? तुम्हाला काय वाटतं, लव्ह मॅरेज झालं असेल की अरेंज मॅरेज? आशुतोष दादा तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतं? लव्ह मॅरेजचे फायदे सांगा आणि अरेंज मॅरेजचे फायदे सांगा. चला, कोण कोण सांगतंय कमेंट करून सांगा पटकन. लव्ह मॅरेजचे फायदे आणि अरेंज मॅरेजचे फायदे कमेंट करून सांगा. टीव्ही मध्ये लोक आता कसे जातात? टीव्ही मध्ये कुठे लोक जातात? मला अरेंज वाटते, तुम्ही सांगा तुमचे कोणते आहे? माझं पण अरेंज मॅरेजच आहे. हो म्हटलं, अरेंज नाही. ढगांना पांढरा रंग कोण लावतो?
पेंटर. पेंटर लावतो, पेंटर. पहिलं असं वाटायचं की टीव्ही मध्ये लोक कसे कसे जात असतील, एवढीशी टीव्ही, मग त्यात कसे राहत असतील, असा प्रश्न पडायचा. हाय सॅम, हॅलो. सांगा मला लव्ह मॅरेजचे साईड इफेक्ट आणि अरेंज मॅरेजचे साईड इफेक्ट सांगा. सांगा मंडळी, कळू दे ममका. मी सिंगल हाय देवा मला पोरगी पटू दे. मी सिंगल हाय देवा मला एक पटू दे. स्पंडर फिरवतो माझा जानू, कस बाई गर गर. लव आणि अरेंज मॅरेजचे साईड इफेक्ट मी सांगू? येस, सांग सांग. प्रेम सांगणार म्हणजे काहीतरी एकदम इंटरेस्टिंग असणार. मंडळी ऐका का, ऐका हा. प्रेम काहीतरी सांगतोय लव आणि अरेंज मॅरेजचे साईड इफेक्ट, त्यामुळे ऐकूनच जावा काय सांगतोय ते. ला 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 ला. असे तुम्ही कोकणमध्ये राहता, तुम्ही कोळी आहात की मराठा पाटील आहात? आम्ही कुंभार आहोत कोकणातले. वी आम्ही कुंभार, वी आर कोकणी कुंभार. अरेंज मॅरेज, येस अरेंज मॅरेज. फिरवतो माझा जाना, कसमय घर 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 घर. हॅलो कोकणकर, हाय इंटेरियल. खूप दिवसांनी आलाय तुम्ही. काय कधी आठवलेली प्रोफाईल तुमची काय माहिती दिसलेला. कसे आहात तुम्ही? बरेच जणांचं बघतोय लव्ह मॅरेज झालेले 2 वर्षात विभक्त होत आहेत. रामचंद्र दादा म्हणतायत बऱ्याच जणांचं बघतोय लव्ह मॅरेज झालेले 2 वर्षातच विभक्त होत आहे. हा, हल्ली तर खूप प्रमाण वाढलंय. म्हणजे आपल्या पसंतीने लग्न लवकरात लवकर बाहेर पडतात ते तुमचे. आज आशुतोष म्हणतात यू आर लुक. थँक्यू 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 थँक्यू. गॉडफादर हसताय काय? गॉडफादर म्हणून सांगते लव्ह मॅरेज करू नका, ओके. आदित्य हाय. त्या दिवशी तू ओळखलं का नाही मला, आणि आज ओळखलं का नाही सांग. अरे ओळखलं की भावा, ओळखलं. कसं आहेस तू? तुम्ही सोलकढी कधी बनवता? खरं खरं सांगा कोकणकर. आम्ही सोलकढी जेव्हा एखादा सण असेल किंवा ज्या दिवशी नकोसं वाटलं खायला, कंटाळा आला आमटी बिमटीचा, वरण भाताचा, तेव्हा आम्ही सोलकढी बनवतो. किंवा चिकन असेल तर, मटन असेल तर सोलकढी असते. तुम्हाला किती मुलं मुली आहेत मॅम? मोठा कोणत्या क्लासमध्ये आहे, छोटा कोणत्या क्लास? माझा तुम्ही काय सर्वे करताय की काय? मला डाऊट येतोय आशुतोष, तुम्ही माझा सर्वे करताय काय? मला 2 मुली आहेत. लग्नाआधी तू जेवलीस का? म्हणजे लग्नाआधी तू जेवलीस का हे काय? नाही, तेव्हा मी फक्त आई मला भरवत होती लग्नाआधी. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय ग, तुझं नाव काय ग. लग्नानंतर आज आदित्य जेवलास का? लग्नानंतर आज काय बनवलंस?
लग्नानंतर आज काय बनवलं म्हणजे लग्नानंतर आज मी कारल्याची भाजी बनवली. लग्नाआधी 2 तास फोन नवऱ्यालाच ठरलेल्या. प्रेम बोलतोय लग्नानंतर स्पीकरवर टाक मी भाजी चिरतोय. हाय भारती ताई. इंटेरियर म्हणताय सोलकढी तुम्ही कशी बनवता ताई? मी सांगते हां. खोबरं कातायचं, त्यात मिरची टाकायची, म्हणजे जेवढी तिखट पाहिजे तेवढी मिरची टाकायची, आलं टाकायचं, लसूण टाकायची आणि कोथिंबीर टाकायची थोडीशी, आणि ते मिक्सरला चांगलं वाटून घ्यायचं आणि कॉटनच्या फडक्यामध्ये ते गाळायचं, त्यातलं रस सगळं काढायचं, परत एकदा त्याच्यात मिक्सरला टाकायचं, पाणी टाकायचं आणि परत ते गाळून घ्यायचं छान. आणि त्यानंतर त्यात मीठ आणि आगळ असतो ना, म्हणजे कोकम माहिती आहे ना, ते कोकमचं ते टाकायचं आणि त्यावरून थोडीशी 1 मिरची उभी कापून टाकायची आणि वरून कोथिंबीर टाकायची. अप्रतिम. आदित्य दादा म्हणते आज माझ्या बायकोला सुट्टी होती, मग मी पण सुट्टी घेतली, म्हटलं जाऊ दे मस्तपैकी कुठेतरी फिरायला जाऊया. तर आम्ही आज स्वयंपाकामध्ये एवढ्या वेळ लावला की बाहेर जायचं लांबच राहिलं. मासवडी बनवते. वाव, मला खूप आवडते मासवडी. आय लव मासवडी. प्रेम होते लग्नाआधी तुझ्याशिवाय जगू शकत नाही आणि लग्नानंतर रिमोट कुठे ठेवला? येस, हे मात्र माहिती आहे. लग्नाआधी तुझ्याशिवाय जगू शकत नाही आणि नंतर लग्नानंतर रिमोट कुठे ठेवला? आशुतोष दादा म्हणतात नॉर्मली विचारून राहिलो. यू लुक संतूर मम्मी. मुलगा नाही का? तुमच्या एल्डर्स डॉटर कोणत्या क्लासमध्ये आहे? एक 4th मध्ये आहे आणि एक UKG ला आहे माझी मुलगी. मुलगा नाही मला. आमसुलं राहिले टाकायचे. हां, आमसुलं नाही, आम्ही त्याला आगळ म्हणतो, म्हणजे कोकम आगळ म्हणतात त्याला, ते टाकतो आम्ही. आमसुलं फक्त अशीच भाजीमध्ये टाकतो आम्ही. रामचंद्र आपल्या घरी गणपती बनवतात का? येस दादा, बनवतात मग आमच्या घरी. मी तिकडे असती तर लाईव्ह घेऊनच दाखवलं असतं तुम्हाला. इंटेरियर म्हणताय थँक्यू ताई. वेलकम इंटेरियर. कसे आहात तुम्ही? कुठे गेलेला तितके दिवस? प्रेम बोलतोय लव्ह मॅरेजचे फायदे सांगतोय का? ओके, सांग. कोकणकर, वातावरण कसं आहे तिथं? कुठे, कोकणात की इकडे सांगताय? जम्मूला गरमी आहे आणि कोकणात पाऊस आहे. प्रेम बोलते लग्नापूर्वी एकमेकांना चांगलं ओळखता येतं, आवडीनिवडी आणि स्वभावाची माहिती असते आणि संवाद आणि मैत्री आधीपासून मजबूत असते. निर्णय स्वतःच्या इच्छेने घेतला जातो, एकमेकांवर विश्वास निर्माण झालेला असतो. हे तर लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज पण मध्ये पण असंच होतं. म्हणजे हळूहळू, म्हणजे आता बघा, मला असं वाटतं लव्ह मॅरेजमध्ये आधीच्या पेक्षा खूप असे असणार. पांडुरंग तेलंग, नमस्कार दादा, स्वागत आहे. प्लीज लाईक करा, ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी प्लीज लाईक करा. मला असं म्हणायचं आहे की म्हणजे लव्ह मॅरेजमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, चांगली गोष्ट आहे. पण कधीतरी काय लव्ह मॅरेज अशा हे होतात. तर मला असं म्हणायचं आहे की जेव्हा लव्ह मॅरेज असतं म्हणजे प्रेम असतं तेव्हा अपेक्षा पण भरपूर असतात, आणि जेव्हा लग्न झाल्यानंतर तेवढा इम्पॉर्टन्स कोण देत नाही आणि नंतर मग भांडणं व्हायला सुरुवात होतात. मग ते अपेक्षांचा निरपेक्ष होतो, भंग होतो. त्यामुळे मग ते डिवोर्स वगैरे, मला लग्नाआधी असा वाटलेला, लग्नानंतर हा बदलला, हे गैरसमज होता. अरेंज मॅरेजमध्ये कसं की माणूस दोघेही जेव्हा लग्न करून एकत्र येतात तेव्हा एकमेकांना वेळ घेतात, समजून घेतात. त्यानंतर त्यांच्या हळूहळू एक सवयीप्रमाणे माणसं वागायला सुरुवात होतात, असं हे माझं मत आहे. ओ, तुम्ही जम्मूला असताना? ओके. येस इंटेरियर. प्रेम बोलते अरेंज मॅरेजचे फायदे पण ऐका मग बोला. ओके. मॅडम तुम्ही कोकणमध्ये राहता, कोकण मीन्स नॉनव्हेज फूड. तुम्ही नॉनव्हेजमध्ये काय खाता? सी फूड? येस खाते, खेकडा पण खाते, मटन पण खाते. मटन कशाचे खाता? बकरी.
बकऱ्याचं. बाकी क्रॅप्स पण खाते, सी फूड मी सगळे खाते. हे सगळं तुम्ही बोललात ते मी सगळं खाते आणि व्हेज पण खाते. प्रेम बोलतोय तुम्ही कुटुंबाचा पाठिंबा मिळतो, दोन्ही कुटुंबाचा पाठिंबा मिळतो. कुटुंबाची पार्श्वभूमी आणि जुळवाजुळव आधी पाहिले जाते. जबाबदाऱ्या दोघेही हळूहळू समजून घेतात. नातेसंबंधात कुटुंबाची साथ मिळण्याची शक्यता जास्त असते. येस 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 राईट. मी पुन्हा येईन. येस पुन्हा या नक्की. अनेक जोडपी लग्नानंतर एकमेकांना ओळखत जातात आणि प्रेम वाढतं. येस हे तर खरं आहे बाई. इंटेरियरमध्ये माझं नाव गणेश आहे ताई, मला गणेश म्हणा. ओके गणेश दादा, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. खूप जुनी माणसं जी पहिल्यापासून लाईव्हला येत होती आता ते कुठे गायबच झाली. एक गोविंद दादा यायचे, तेही कुठे येत नाही आता. येणार, मी पुन्हा येणार ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. सगळ्याचे साईड इफेक्ट असतात. नाण्याची दोन बाजू असतात. अरेंज मॅरेजमध्ये पण प्रॉब्लेम आहेत, लव्ह मॅरेजमध्ये पण प्रॉब्लेम आहेत. लव्ह मॅरेजमध्ये पण फायदा आहे, अरेंज मॅरेजमध्ये पण फायदा आहे. समजून घेतला, विश्वास ठेवला तर म्हणजे चालतं, नाहीतर चल मोडून जातं मग. ओ माय गॉड, माझा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला होता. सो अरे बापरे, कधी झालेला दादा? गणेश दादा कधी झालेला? एम राहुल नमस्कार, साष्टांग नमस्कार टीचर. ओ माय गॉड, राहुल आला. किती दिवसांनी आलास रे शाळेत? तुला काय हाय काय नाही शाळेचं? कोकणची प्रीतिया मॅडम वाट बघतायत, तुम्ही येत नाही शाळेत. गणेश दादा म्हणते सध्या ओके आहे, मोबाईल तरी चालवता येतो. माय गॉड, त्या दिवशी पण एक दादा आलेले, ते पण सांगत होते की त्यांचं पण ॲक्सिडेंट झालेलं. ॲक्सिडेंट खूप होत चालली आहे यार. अशी तर नंतर गोवा मीठ सर्वच खाताची. नाही नाही, असलं काही खात नाही दादा. आमच्या कोकणात तर असलं काहीच खात नाही. कोंबडा आणि बकरा बस एवढंच खातात. आमच्याकडे असलं काही खात नाही. तुम्ही जे बोलताय ना ते मला सुद्धा कसं तरी ऐकायला वाटतंय. चिची चिची, आम्ही असलं काही खात नाही. कोकणातली माणसं भाजी पाला रानभाज्या हे खातात, असलं काही खात नाही. एम राहुल म्हणते टीचर ती माझी वर्ग मैत्रीण आली नाही का श्रेयाताई? हा एम राहुल, श्रेयाताई तर नाही आली रे. सांगूया आपण तिला ये म्हणून. एम राहुल वाट बघत होता. ओलेले प्रेम मंडळी प्लीज लाईक करा चॅनलला. फक्त 14 लाईक झाले आहे. प्रेम बोलतोय मग मला लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेजचे फायदे कसे माहीत? असं स्वतःचं लग्न झालं की ज्ञान मिळतं असं थोडंच आहे. इतरांच्या अनुभवातून, त्यांच्या गोष्टी ऐकून आणि निरीक्षण करूनही खूप काही शिकायला मिळतं. हो ते तर आहेच. थोडंच आपल्याला म्हणजे लग्न केल्यावरच आपल्याला सगळं समजणार आहे असं नसतं. कळतं वेळेला कळतं. गणेश दादा म्हणते सध्या इथं बोलायला कोण नसतं, सो तुम्ही लोक बोलत असतात ते छान वाटतं ताई. येत गणेश दादा तुम्ही रोज 1:15 वाजता येत जावा, आपण छान गप्पा मारू. अजिबात काळजी करू नका, तुम्ही लवकरात लवकर नक्की बरे व्हाल. आमचा सगळ्यांचा खूप सपोर्ट आहे, तुम्हाला आशीर्वाद आहे. मंडळी सर्वांनी दादांसाठी प्रे करा, गणेश दादांसाठी. राहुल दादा म्हणते खूप मिस करत आहे म्हणून सांगा ताई श्रेया ताईला. अरे तू तिला सबस्क्राईब नाही केले का? तुषार थोपटे नमस्कार तुषार दादा, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. गणेश थँक्यू सो मच, वेलकम दादा, थँक्यू कद्या. चला भेटू उद्या कार्यालयात, काम केल्यासारखं वाटायला हवं. येस येस येस, ओके बाय, टेक केअर. माझं गाव कोकण आहे, संतांची भूमी कोकण.
आशुतोष दादा म्हणते आम्ही असे ऐकलं आहे की कोकणमध्ये वाईल्ड पीक रानडुक्करचे मटण खात असतात. खूप नॉनव्हेज लवर असतात कोकणी लोक. रोज मासे खातात. मला माहिती नाही पीकचं वगैरे खातात की नाही, पण मासे वगैरे खूप खातो आम्ही. आम्ही पीक वगैरे असं काही खात नाही, पण मासे वगैरे खूप खातो. म्हणजे पावसाच्या टायमिंगला भेटत नाही पण असं मच्छी मार्केटमध्ये आम्हाला म्हणजे आठवड्याला मच्छी लागते. आदित्य दादा म्हणते या बाजरीची भाकरी आहे आणि मासवडी कांदा लिंबू भात खाण्यासाठी. वा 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 वा, अप्रतिम. आदित्य दादा माझ्या तोंडाला पाणी सुटलं. मी आज पावटा बटाटा आणि चपात्या केल्या आहेत, भाकरी तर नाही आहे आमच्याकडे पीठ. रामचंद्र दादा हाय हाय. रामचंद्र दादा बोला की हो. गणेश दादा म्हणते जम्मूला कधी यावे फिरायला, कधी छान वातावरण असते. जम्मूला तुम्ही ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर पासून आलात तरी चालेल, मार्च पर्यंत. फक्त एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत येऊ नका इकडे फिरायला. मंडळी कमरा आता मी विचार करते की 2 टाइम लाईव्ह घ्यायचं, संध्याकाळचं पण लाईव्ह घेईन असं मी विचार करते. बघू आता कधी होतंय घ्यायला ते. माझी मनू माझ्या हृदयाची राणी, तुझ्या विना वाटते जगणं ओसाड कहाणी. तुझ्या हसण्यात जडलं माझं सुख सगळं, तुझ्या प्रेमामुळे आयुष्य झालं उजळ, तुझ्या डोळ्यात दिसतं माझं स्वप्न गोड तुझ्या सोबत. वा वा वा, खूप छान खूप छान खूप छान. कौशल्य लाईक कर, चॅनलला डबल टॅप कर. कसं आहे सांग नक्की. आणि गणेश दादा माझे चॅनल पण बंद आहे सध्या, टोटल व्ह्यूज कमी आले आहेत, बट होईल नीट लवकरच. येस दादा ना, अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका या गोष्टींचं. नक्की पुढे तुम्हाला चांगला स्कोप मिळेल. पहिली गोष्ट जी आपली तब्येत महत्त्वाची आहे, त्यानंतर सगळं काय. त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. प्रत्येक क्षण वाटतो खास जोड. वा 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 वा. कौशल्य कसं आहे, जेवलाच का? भारतीताई म्हणतात हाय श्री स्वामी समर्थ. अभिदादा म्हणतात कुठून आहेस तू? मी कोकणातली आहे अभिदादा, तुम्ही कुठले आहात? कौशल्य म्हणते 15 लाईक डन. थँक्यू. मी बरो असं होय मा, जेवलं मा? मंडळी लाईक करा सगळ्यांनी, ज्यांनी लाईक नाही केलं. अभिदादा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. कौशल्य म्हणते तुझ्या प्रेमात वारंवार पडतो, तुझ्या विना प्रत्येक क्षणी झुरतो, तुझ्या हसण्यातच माझा श्वास दडतो, म्हणूनच तुझ्यावर जीवापाड जडतो. तुझ्या नजरेत माझं विश्व हरवतं, तुझ्या सहवासात मन खुलतं, हातात तुझा हात जेव्हा धरतो, प्रत्येक क्षणी तुझ्या पुन्हा प्रेमात पडतो. वा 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 रे वा. जेवलंय ओके. आज काय होता मग कौशल्य, काय आणलेलं डब्यात? गणेश दादा म्हणते ओके चल ताई, सी यू सून, गुड डे. येस दादा गुड डे, हॅव अ नाईस डे, बाय, टेक केअर. अभि दादा म्हणतात कोल्हापूरवरून. ओके कोल्हापूरवरून आहेस का? मी कोकणातली आहे दादा अभि. पोळी भाजी, ओके पोळी भाजी, चपाती भाजी आणि पोळी भाजी आहेत. अर्थ काय आहे वेगवेगळा? बटाटा टोमॅटोची भाजी. वा रे वा, खूप छान. सगळे असे ना शाळेतले म्हणजे तुम्हाला बघा, तू आता ऑफिसमध्ये असशील, ते दिवस खूप भारी वाटतात यार, जेव्हा आपण सगळे कलिग्स मिळून डबा खोलतो एकत्र. मग त्याच्या डब्यातलं थोडं, माझ्या डब्यातलं थोडं, त्याच्यात हा हा, लय भारी वाटतं यार एकमेकांच्या डब्यातलं खायचं. कॉलेजचे दिवस आठवले ना शाळेतले, लय भारी वाटतं यार. योगीराज दादा नमस्कार, स्वागत आहे. खूप दिवसांनी आलात योगीराज दादा.
झाले का जेवण? नाही दादा, जेवायचं आहे. लाईव्ह संपलं की जेवणार. कौशल्य म्हणतोय मी केली बायकोला आराम. अरे वा, लय रे भारी तू. बायको का आराम देता पोरगो. हाय चिनू, मी पण आलो. हाय चिनू, यार तुला पण मिस करू दे. आता अक्षय दादा नाही आला, प्रेम आला, तू पण आलास आता, पण अक्षय दादा नाही आला. कुठे गेला काय माहिती. कौशल्य म्हणते आम्ही पण करतो ऑफिसला असं. आई शपथ, मला ना लय आवडायचं असं दुसऱ्यांच्या डब्यातलं खायला. लय आवडायचं. आणि माझ्याकडे ठरलेलं असायचं, मिरचीचा ठेचा बनवायची, नाहीतर बटाट्याची काप ठरलेली असायची. माझं काय वेगळं नसायचं. आणि त्यांना माझ्या डब्यातली बटाट्याची काप आणि म्हणायची अरे प्रीतियाच्या डब्यात मला माहिती आहे प्रीतियाचं ऑल टाइम फेवरेट बटाट्याची काप. थँक्यू योगीराज दादा लाईक डन केल्याबद्दल. जेवलात का योगीराज दादा? चिनू जेवलास का? मला कॉलेज मिळालं पण नको आहे ते मला. आता दुसऱ्या राऊंडला उतरलो. ओके, ते आवडलं नाही का कॉलेज? कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग. भेटेल तुला तुझ्या मनासारखं भेटेल कॉलेज. कौशल्य म्हणते ती घरची कामं आणि तिचं ऑफिस ती जाम दमते. मी रात्री पाय पण दाबतो. अरे बाबा माझ्या, हुशार बाबा रे हुशार. खरंच लय भारी यार. बायकोला हेल्प करायलाच पाहिजे कामात. योगीराज दादा म्हणते हो झाले जेवण. ओके. चिनू म्हणते खूप लांब आहे सांगलीमध्ये आणि बस सुविधा पण नाही. ओके, सांगलीमध्ये जावं लागणार. मिळालं आहे ते. कोल्हापूरमध्ये नाही. कोल्हापूरला नाही आहे चांगलं कॉलेज. तुम्ही पण करा काय आराम. हां, मी पण करते आराम. माझे मिस्टर देतात बाबा मला आराम. देतात आराम देतात. स्वप्नांचा झुला. हो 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 हो. मग त्यापेक्षा आमच्या इथं डी वाय पाटील कॉलेज आहे तिथं बघणार. ओके. डी वाय पाटील कॉलेज ना, जेव्हा एस आर एममध्ये ना मॅनेजमेंट प्रोग्राम असायचे ना, म्हणजे पूर्ण इयरला एकदा असायचे, तेव्हा डी वाय पाटील कॉलेज पार्टिसिपेट करायचं दमशेरसमध्ये किंवा म्हणजे अजून काय काय असायचे ॲक्टिव्हिटी त्यामध्ये. लय भारी वाटायचं त्यावेळी बघायला. आज एक्सपायर झाले डी वाय पाटील. हो माय गॉड. म्हणजे वय झालेलं का ते? म्हातारे होते का? आई गो पाकरी. 90 वर्ष होतो. बापरे, 90 वर्ष. आता पुढची पिढी तर 90 वर्ष काय, बापरे 50 वर्ष पण जगताना कठीण आहे. यार म्हणजे हीच जी पिढी होती ज्यांनी, मी आता त्या दिवशी एक व्हिडिओ बघितला, एक 80-85 वयाची म्हातारी आजी नदीत पोहत होती. आई शपथ, म्हणजे काय त्यांच्या मनाचा उत्साह, त्यांची मनाची ताकद बघायवर. आम्ही यार एका जरा उन्हात पण चालू शकत नाही. आज शाळा कॉलेज सोडलं लवकर कोल्हापुरात. ओके. हा, असं झालं तर सोडतातच जास्त करून. आज मग का सुट्टी असा? तुका सुट्टी कशी रे?
तर चला मंडळी, आता लाईव्ह संपवते. बघू आज संध्याकाळी पण लाईव्ह घ्यायचा मी प्रयत्न करणार आहे, कारण 2 टाइम लाईव्ह सुरू करणार आहे. त्यामुळे 8 ते 9 पर्यंत मी लाईव्ह घेणार. नक्की या. घरी काम असा डीजे ऑपरेटिंग. ओके. डीजे वाले बाबू जरा गाना चलाय दे, डीजे वाले बाबू जरा गाना चलाय दे. ओके बाय. चिनू संध्याकाळी ये हा. 8:15 पर्यंत मी घेणार लाईव्ह. 8:15 पर्यंत मी लाईव्ह घेणार. ओके. लाईक केलं, थँक्यू. माझं गाणं येतंय. ओके, तुझं गाणं येतंय का? हा हो येतो, वेळ आहे मला. ओके बाय, टेक केअर. कौशल्य, चिनू सगळ्यांनी या 8:15 वाजता आज रात्री. बाय, टेक केअर. स्वारगेट आकाश गंगा डीजे सॉन्ग रेमी ट्रेंडिंग मराठी. वा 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 वा, बेस्ट ऑफ लक. कधी येते तुझं गाणं आम्हाला नक्की सांग. आता आम्ही येतो. बाय बाय, टेक केअर. काळजी घ्या. आणि जेव्हा गाणं येईल तेव्हा आम्हाला सांग, आम्ही नक्की सगळी पाहू. ओके बाय एव्हरीवन.